नमस्कार मित्रांनो, आयुर्वेदिक उपाय या YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आपल्याला आपली जीवनशैली एवढी धावपळीची झाली आहे, की आपल्याला आपल्या आरोग्याकडे लक्ष द्यायला वेळ नसतो आणि मग या सर्वांमध्ये आपण बाहेरचं खाणं खात असतो. त्याचबरोबर इन्स्टंट खाणं खात असतो, जंक फूड खात असतो, कोल्ड ड्रिंक्स पित असतो आणि यामुळे आपली प्रतिकारशक्ती एकदम कमी होत चाललेली आहे. आणि मग अशा वेळी जेव्हा आपले वातावरण बदल होतात, तर अशामध्ये आपल्याला सर्दी, पडसं, खोकला, कफ त्याचबरोबर पित्त, वात, कफ यासारख्या गोष्टींना सामोरं जावं लागतं. आपल्याला समोर ज्या वस्तू दिसत आहेत, तर ही जी वस्तू आहे, ही काळे मिरे आहे. हे आपल्या शरीरासाठी अतिशय गुणकारी आहे मित्रांनो. जुन्या काळी लोकं आपल्या किचनमध्ये हमखास ही वस्तू ठेवत असायचे. त्याचबरोबर आपलं साधं जे मीठ आहे, तर हे सुद्धा आपल्याला या उपायासाठी आवश्यक आहे. आज मी जो उपाय करणार आहे, तर हा उपाय आपल्याला वातावरण बदलाशी आपल्याला समरूप होण्यासाठी हा अतिशय उपयुक्त असा उपाय आहे. मित्रांनो आणि अजून एक त्यासाठी आवश्यक आहे ते म्हणजे अर्धं कापलेलं लिंबू. या 3 वस्तूंचा वापर करून आपण आपले जे सर्दी, पडसं, जुनाट जो कफ असतो, खोकला असतो, तर हे पूर्णतः आपण त्याचा समूळ नाश करणार आहोत, नायनाट करणार आहोत. या साध्या दुखण्यांसाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची गोळी घेण्याची गरज नाही. लहान मुलांना शक्यतो याचा फायदा मोठ्या प्रमाणावर होत असतो. आणि म्हणूनच मी आज हे मिश्रण तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. एक चमचाभर काळ्या मिऱ्या ह्या आपल्याला थोड्याशा वाटून घ्यायच्या आहेत किंवा खलबत्त्यामध्ये आपण थोड्याशा बारीक करून घ्यायच्या आहेत. तुमच्यासाठी मी या ठिकाणी एक चिमूटभर मिऱ्या ज्या आहेत, तर त्या या ठिकाणी वाटून घेतलेल्या आहेत, लहान करून घेतलेल्या आहेत आणि या मिऱ्यांमध्ये आपल्याला एक अर्धा चमचाभर लिंबू यामध्ये मिक्स करायचं आहे. हे पहा, मी या ठिकाणी हे लिंबू यामध्ये मिक्स करतो आहे आणि त्यानंतर आपल्याला एक चिमूटभर यामध्ये मीठ टाकायचं आहे. त्यानंतर हे मिश्रण 10 ते 15 मिनिट आपल्याला असंच भिजवून द्यायचं आहे. आणि त्यानंतर जर आपल्याला जुनाट सर्दी, कफ, खोकला आणि आपलं नाक चोंदत असेल, मुख्यत्वे करून आपलं नाक जर एका बाजूने बंद झालेलं असेल, त्यावेळी हा उपाय जर तुम्ही केला तर 5 मिनिटात तुम्हाला फरक जाणवायला लागतो. मित्रांनो, फक्त हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे हे तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. त्यासाठी व्हिडिओ व्यवस्थित आणि लक्षपूर्वक पहा. हे जे मिश्रण आहे हे 15 मिनिट थोडंसं भिजल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे मिश्रण आपल्याला ज्याप्रमाणे आपण बाम लावतो, सर्दी झाल्यानंतर आपण ज्याप्रमाणे बाम लावतो, तर त्याप्रमाणे हे आपल्याला नाकाच्या बाहेरून लावायचं आहे आणि डोक्याला आपण ज्याप्रमाणे कपाळाला बाम लावतो, त्याप्रमाणे हे लेप दिल्यासारखं हे मिश्रण आपल्याला लावायचं आहे आणि आपला चेहरा थोडासा चादरीने झाकून घ्यायचा आहे. म्हणजे याचं जे तत्व आहे ते आपल्या शरीरात जाण्यासाठी हे अतिशय लाभदायी ठरतं आणि हा जर उपाय तुम्ही 4 ते 5 दिवस केला, तर आपला जो जुनाट कफ असतो तोही निघून जातो. त्याचबरोबर आपल्याला जर सारखी वारंवार सर्दी होत असते आणि ती जर धुळीच्या ॲलर्जीमुळे होत असेल, तर ही धुळीची ॲलर्जी पूर्णतः बंद होण्यास हा उपाय तुम्हाला अतिशय कारगर उपाय आहे मित्रांनो. हा जर उपाय तुम्ही 1, 2 ते 3 आठवडे केला तर तुमची ॲलर्जी सुद्धा कमी होते. जुना जो कफ आहे, खोकला आहे, त्याचबरोबर आपल्याला छातीमध्ये जी जळजळ होते आणि श्वास घेण्यासाठी त्रास होतो, नाकामध्ये चोंदलं जातं, एका बाजूने नाक बंद होतं. तर अशा ज्या व्याधी आहेत, तर ह्या मुळासकट पूर्णतः बंद होतात. एकदम साधा उपाय आहे मित्रांनो. आपल्या घरामध्ये सहज उपलब्ध होणाऱ्या वस्तूंपासून हा उपाय तयार करता येतो. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करायला विसरू नका. आपल्या सूचना कमेंट बॉक्समध्ये सुद्धा कळवायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन उपायासह. तोपर्यंत धन्यवाद.